व्हॉट इज नॉन डिस्ट्रक्टिव्ह टेस्टिंग? आता नॉन डिस्ट्रक्टिव्ह टेस्टिंगची वेगवेगळ्या भाषा असू शकतात, म्हणजे परिभाषा असू शकतात. एक म्हणजे कसं आहे की इट इज अ नॉन इन्व्हेजिव्ह टेक्निक. नॉन इन्व्हेजिव्ह म्हणजे ज्याने कुठच्या प्रकारचं इन्व्हेजन किंवा डॅमेज होत नाही असं, टू डिटर्मिन द इंटिग्रिटी ऑफ कॉम्पोनंट्स ऑर स्ट्रक्चर अँड क्वांटिटेटिव्हली मेजर सम कॅरेक्टरिस्टिक ऑफ एन ऑब्जेक्ट. त्याच्यात कुठेही कॉन्क्रीट हा शब्द आलेला नाही आहे बघा. So one basic thing that you have to put in your mind is NDT is not only of concrete. NDT can be of any building material. You can use it on wood, you can use it on bricks, you can use it on random rubble masonry, you can use it on ashlar masonry, NDT can be on anything. It is not necessarily that it is only for concrete. कारण once you see the major techniques of NDT, you will realize की अरे हेच टेक्निक तर मी कुठच्या बिल्डिंग मटेरियलवरती वापरू शकतो किंवा शकते. सो नॉन इन्व्हेजिव्ह म्हटल्यावरती क्यूब टेस्टिंग हे NDT झालं का? डिस्ट्रक्टिव्ह टेस्टिंग झालं ना. मग नॉन इन्व्हेजिव्ह काय? आपण साईट कॉन्क्रीट किंवा साईट कुठलंही मटेरियल हे टेस्ट केलं आणि त्याच जागी जर का ते परत टेस्ट करता येत नसेल त्याच लोकेशनला, तर कॅन वी कॉल इट इन्व्हेजिव्ह और नॉन इन्व्हेजिव्ह? कोरिंग हे इन्व्हेजिव्ह की नॉन इन्व्हेजिव्ह? कोरिंग म्हणजे माहिती आहे, एक सिलेंड्रिकल सॅम्पलचं काढायचं आणि मग त्याला हे करून आपण वी कॅन गो फॉर अगेन कॉम्प्रेशन टेस्ट ओनली. मग हे इन्व्हेजिव्ह की नॉन इन्व्हेजिव्ह? इन्व्हेजिव्ह टेक्निक आहे. But we consider it in non-destructive testing. So, have we understood the concept? It is the sample that gets destroyed, but the structure does not get destroyed. Load testing, for example, upon load testing मध्ये what we do, we load the entire floor. Floor म्हणजे एखादी पूर्ण स्लॅब. आता ह्या स्लॅबचं लोड टेस्टिंग करायचं असेल या 4 बीमच्या मध्ये, तरी संपूर्ण स्लॅब आपण लोड टेस्ट करतो. किंवा बऱ्याचदा 3 स्लॅब तुम्ही लोड करत असता आणि चेकिंग द रिस्पॉन्स ऑफ द मिडल स्लॅब. यु नो, कंटिन्युएशनमध्ये असल्या 3 स्लॅब आणि यू लोड ऑल द 3 स्लॅब. सो वेगवेगळ्या प्रकारचं लोड टेस्टिंग करता येतं. सो लोड टेस्टिंगमध्ये स्ट्रक्चरला आज केलं, 6 महिन्यांनी परत केलं, करू शकता ना. सो लोड टेस्टिंग ऑल्सो इज अ नॉन डिस्ट्रक्टिव्ह टेस्ट. बरोबर ना. इज दिस क्लिअर द कॉन्सेप्ट ऑफ व्हॉट इज नॉन डिस्ट्रक्टिव्ह? वी मे बी डिस्ट्रॉईंग द सॅम्पल बट वी आर नॉट डिस्ट्रॉईंग द स्ट्रक्चर. क्यूब टेस्टिंग जे आहे त्याच्यामध्ये सॅम्पल डिस्ट्रॉय होतं, पण ते सॅम्पल कुठनं काढलं? म्हणजे संपूर्ण स्लॅबमध्ये 6 क्यूब काढलेले असतात. यु नो, सो यू कांट अगेन टेक अ क्यूब फ्रॉम देअर. सो क्यूब टेस्टिंग इज नॉट नॉन डिस्ट्रक्टिव्ह इन ट्रू सेन्स. NDT कॅन बी परफॉर्म्ड रिपीटेडली ॲज अँड वेन रिक्वायर्ड इवन ॲट द सेम लोकेशन. हा मुद्दा आपण बोललो. ड्यू टू दिस व्हर्च्यू NDT इज सो पॉप्युलर ऑल ओव्हर द वर्ल्ड डिस्पाईट द ग्रेटेस्ट लिमिटेशन्स द इक्विपमेंट्स हॅव. आपण सगळ्या इक्विपमेंटचे ॲडव्हान्टेजेस आणि लिमिटेशन्स पण पाहणार आहोत. सो वी विल नो वाय दिस लिमिटेशन्स. कारण शेवटी काय टेक्नॉलॉजीला लिमिटेशन असते ना. मी म्हटलं माझी फियाट गाडी उडायला पाहिजे, उडेल का? नाही उडणार. वाय? इट्स अ लिमिटेशन ऑफ दॅट टेक्नॉलॉजी ना. म्हणजे फियाट गाडीत एव्हिएशन फ्युएल भरलं तर उडेल का? नाही ना. अशा टाईपचे प्रश्न ह्याला पडू शकतात की बाबा ह्या इक्विपमेंटने हे का नाही होऊ शकत. तर ते प्रश्न विचारा, सो दॅट यू विल अंडरस्टँड द इक्विपमेंट्स. बिकॉज most of you will not get an opportunity to see all the equipments. कारण काही इक्विपमेंट्स इतकी महाग आहेत की ती कॉलेज डेमॉन्स्ट्रेशन म्हणून विकत घेऊच शकत नाही. इट इज नॉट पॉसिबल. यु नो, सम इक्विपमेंट्स, येस, एव्हरी कॉलेज मस्ट परचेस द बेसिक 5 इक्विपमेंट्स और बेसिक 6 इक्विपमेंट्स, यु नो, फॉर द डेमॉन्स्ट्रेशन. कारण ती बेसिक 5-6 इक्विपमेंट्स जी आहेत ती 70% वेळेला वापरली जातात. बाकीच्या 30% वेळेला बाकीचे इक्विपमेंट. बट वी विल बी सीइंग ऑलमोस्ट 13-14 डिफरंट इक्विपमेंट्स टुडे. वी हॅव सम ऑफ देम वी हॅव गॉट व्हिडिओज ऑल्सो. ते व्हिडिओज पण आपण सर त्याच्यामध्ये हे करूयात सायमल्टेनियसली. NDT इज मोर पॉप्युलर ॲज इन्व्हेस्टिगेटिव्ह टूल, म्हणजे मेंटेनन्स आणि रिपेअर्समध्ये, अँड नॉट मच यूज ॲज क्वालिटी अश्युरन्स मेजर ऑन न्यू कन्स्ट्रक्शन साईट्स इन इंडिया ॲज येट. हे वाक्य कळलं? क्वालिटी अश्युरन्स म्हणून आपण साईटवरती काय करतो? फक्त क्यूब टेस्ट करतो. ह्याच्या पलीकडे काय करतो आपण? काही करत नाही. आणि इट इज सो इझी टू
मॅन्युपुलेट अ क्यूब, इज इट नॉट? म्हणजे जेव्हा हाताने कॉन्क्रिटिंग होतं साईटवरती, हाताने म्हणजे खाली मिक्सिंग होतं आणि वरती तर सांगतं अरे क्यूब निकालने का अभी अच्छा कॉन्क्रीट डालना, असं मेसेज पण जातो ओपनली. म्हणजे क्यूबची घाणी फक्त चांगल्या कॉन्क्रीटची असते, बाकी सगळं कॉन्क्रीट याचा तथा असतं. बरं, क्यूबला आपण 100% क्युरिंग करतो, स्लॅबला कॉलम्सना 100% क्युरिंग होतच असं नाही. यु नो, सो द क्यूब्स आर नॉट नेसेसरीली द ट्रू रिप्रेझेंटेटिव्ह सॅम्पल. ट्रू रिप्रेझेंटेटिव्ह सॅम्पल म्हणजे आपण जसं रूट कॉज ॲनालिसिस हा एक शब्द डोक्यात पक्का भरवला ना, तसा ट्रू रिप्रेझेंटेटिव्ह सॅम्पल आपण जिथे टेस्ट करतोय, इज इट द ट्रू रिप्रेझेंटेटिव्ह सॅम्पल? सी द डिफरन्स, आपण बरीचशी सिमिलॅरिटी बघितली की ह्युमन बॉडी आणि स्ट्रक्चरमध्ये. डिफरन्स काय आहे? ह्युमन बॉडीमध्ये इट इज द सेम ब्लड विच फ्लोज इन ऑल द पार्ट्स. म्हणजे मी रक्त इकडनं काढलं काय, इकडनं काढलं काय, पायातनं काढलं काय, ह्या पायातनं काढलं काय, इट इज द सेम ब्लड विच इज फ्लोईंग इन माय सिस्टम or anybody's system. But if we go for a structure, हा कॉलम ह्या कॉलमपेक्षा वेगळा असू शकतो, जरी दोघांचं कॉन्क्रीट एम 30 ग्रेडच असेल. म्हणजे आय एम जस्ट स्पीकिंग ऑफ सम नंबर. एकाच स्लॅबमध्ये इथे टाकलेलं कॉन्क्रीट तिथे टाकलेलं कॉन्क्रीट वेगळं असू शकतं. सो NDT हे लोक बराचसा प्रश्न करतात की किती करायचं आणि कुठे करायचं. एकाच वाक्यात सांगायचं तर इट शुड बी ट्रू रिप्रेझेंटेटिव्ह सॅम्पल ऑफ द मटेरियल दॅट यू आर टेस्टिंग. म्हणजे तुम्ही जर एक 50,000 स्क्वेअर फुटाची बिल्डिंग टेस्ट करताय आणि तुम्ही म्हणाल मी 5च रिडिंग घेतो, आय थिंक इट इज, कारण व्हेरिएशन इतकं जास्त असू शकतं 50,000 स्क्वेअर फुटाच्या कॉन्क्रीटमध्ये दॅट 5 रिडिंग मे नॉट बी सफिशियंट. इज दिस क्लिअर? मग 5 घ्यायची का 50 घ्यायची का 500 घ्यायची हे थोडं अनुभवाने येतं. अनुभव त्याच्यात दुसरी कशी गंमत असते NDTमध्ये की सपोज एक बिल्डिंग जी असते ती खालचे 3 मजले एका वेगळ्या कॉन्ट्रॅक्टरने बनवली असते, वरचे 2 मजले एका वेगळ्या कॉन्ट्रॅक्टरने बनवलेली असते. ह्या केसमध्ये काय होतं, दोघांच्या क्वालिटीमध्ये फरक असतो. खालचे 3 मजले फुरसतमध्ये बनवलेले असतात, वरचे 2 मजले एकदम घाईघाईत बनवलेले असतात, क्वालिटीमध्ये फरक असतो. तर तुम्ही असं म्हणणार का की खालचे 3च मजले मी टेस्ट करणार, किंवा जर तुम्ही 100% टेस्टिंग खालच्या 3 मजल्यात केलं तर तुम्हाला you will necessarily get good readings, but it will still not be a true representative sample. You understand? आपल्या देशात जर आपण असं म्हटलं की एखादा मुद्दा आहे की विच अप्लाइज टू ऑल द इंडियन्स, आणि हल्ली जे टिपिकली चालतं, काय करतात ते, फोर्टच्या रस्त्यावर ते फिरतात, 10-12 पोरांना विचारतात, अँड इंडियन्स डू नॉट लाईक दिस और इंडियन्स लाईक दिस. इज इट अ ट्रू रिप्रेझेंटेटिव्ह सॅम्पल ऑफ व्हॉट इज इंडिया? आपल्या देशात काय 32-35 स्टेट्स असतील, दे मस्ट गो टू एव्हरी स्टेट, आस्क द पीपल ऑफ एव्हरी क्रॉस सेक्शन, म्हणजे द एज्युकेटेड, द अनएज्युकेटेड, द मिडल, द लेबरर्स, द इंटेलेक्च्युअल्स, अँड देन से इंडिया इज ऑफ दिस ओपिनियन. बट सो ट्रू रिप्रेझेंटेटिव्ह सॅम्पल हा कॉन्सेप्ट कळला. वाय आय एम गिविंग यू डिफरंट एक्झाम्पल्स, कारण दिस वर्ड ट्रू रिप्रेझेंटेटिव्ह सॅम्पल is very important in non-destructive testing. If your testing is so well spread out within the structure and you have taken sufficient number of readings, so well spread out म्हणजे स्ट्रक्चरमध्ये सगळ्या कॉम्पोनंट्स जर तुम्ही त्याच्यात कव्हर केलेत टेस्टिंगमध्ये, आणि जर नंबर ऑफ NDT रिडिंग्स तुम्ही जर सफिशियंट घेतलीत, तरच NDT रिडिंग्स विल बिकम डिपेंडेबल अँड नॉट अदरवाईज. हे कळतंय का? कारण कॉन्क्रीटमध्ये म्हणा, ब्रिकवर्कमध्ये म्हणा, एक्सटर्नल प्लास्टरमध्ये म्हणा, वॉटरप्रूफिंगमध्ये म्हणा, प्रचंड व्हेरिएशन असतं. या साईडचं प्लास्टर या साईडचं प्लास्टर वेगळं असू शकतं, कारण ते 2 वेगळ्या कडियाने केलेलं असतं. एकाच कॉन्ट्रॅक्टरने केलं असलं तरी 2 वेगळ्या कडियाने केलेलं असतं. आणि शेवटी ते हँड स्किल आहे. हाताने बनवलेल्या देवाच्या 2 मूर्ती सारख्या दिसतात का? नाही दिसत. काही ना काही फरक असतोच त्याच्यामध्ये, कारण 2 वेगळ्या कारागिरांनी, एकाच कारागिरांनी बनवलेल्या 2 मूर्त्या किती वेगळ्या दिसतात, कारण तशीच ती त्याच्याकडनं परत मूर्ती घडतेच असं नाही. हॅव आय एक्सप्लेन दिस कॉन्सेप्ट ऑफ ट्रू रिप्रेझेंटेटिव्ह सॅम्पल? इट्स व्हेरी इम्पॉर्टंट. लोकांचं नॉन डिस्ट्रक्टिव्ह टेस्टिंग फेल का होतं? कारण नॉन डिस्ट्रक्टिव्ह टेस्टिंगमध्ये लोक ट्रू रिप्रेझेंटेटिव्ह सॅम्पल या कॉन्सेप्टवरती फोकस करत नाहीत. हां, टेस्ट ऑन नॉन डिस्ट्रक्टिव्ह, टेस्ट ऑन कॉन्क्रीट स्ट्रक्चर्स. आता कॉन्क्रीटमध्ये जे NDT आहे ना, ते वेगवेगळ्या कॉन्क्रीटच्या पॅरामीटर्स
म्हणजे स्ट्रेंथ हे वाचता येत आहे का? मलाच वाचता येत नाही आहे. करोजन नाही, एक सांगू का, यू नीड नॉट रीड इट, यू नीड नॉट रीड इट, कारण every equipment that is shown here, त्याचा संपूर्ण इन्फॉर्मेशन इज अवेलेबल ऑन द नेट. आणि ह्याच्यामध्ये एकूण 20-22 जर टेस्ट असतील तर त्यातल्या 13-14 टेस्ट आपण कव्हर करणार आहोत पुढच्या तास दीड तासामध्ये. हां, विल बी सीइंग demonstration of 10 videos also. I've got 10 videos of 10 equipments also. So we'll be seeing all that and we'll be recording it also. Fakta why I have broken it down for your general thought process is concrete has strength. Concrete's corrosion assessment म्हणजे reinforcement related tests. कारण आपण RCC मध्ये reinforcement आणि concrete हे दोन components आहेत. आपल्याला दोघांचंही टेस्टिंग करायचं आहे. समज दिस. सेकंड इज फॉर डिटेक्शन ऑफ क्रॅक्स, व्हॉइड्स अँड डिलॅमिनेशन. सी, स्ट्रेंथ इज डिफरंट दॅन डिटेक्शन ऑफ क्रॅक, व्हॉइड्स अँड डिलॅमिनेशन. इज इट क्लिअर? स्ट्रेंथ इज डिफरंट दॅन क्रॅक, व्हॉइड. आता गंमत कशी आहे, एखाद्या कॉलममध्ये जर मधल्या पोर्शनमध्ये व्हॉइड्स असतील, हनीकॉम्बिंग असेल, तर त्याची स्ट्रेंथ त्या सेक्शनला कमी आहे, त्याच्या वरती किंवा खाली चांगली असू शकते. इज इट क्लिअर? नंतर ह्या लॅबोरेटरी टेस्ट आहेत, म्हणजे पेट्रोग्राफी, केमिकल, हे पण आपण पाहणार आहोत. कोर टेस्टिंग, परमिएबिलिटी, कार्बोनेशन, सगळ्या टेस्ट आपण पाहणार आहोत. ड्युरेबिलिटी टेस्टमध्ये ऑटोक्लाइम हे पाहणार आहोत, परमिएबिलिटी, आयन मायग्रेशन, इनिशियल सरफेस अब्सॉर्प्शन टेस्ट आणि रॅपिड क्लोराईड मायग्रेशन, RCPT. सो या टेस्ट आपण सगळे पाहणार आहोत. लेट्स गो टू द नेक्स्ट. बरं, एकच सांगतो गंमत. आता इकडे तुम्हाला एक विंडसर प्रोब ह्याच्यात स्ट्रेंथमध्ये दिलेला नाही आहे. हां, इथे लिहिले बघा, विंडसर प्रोब. वाचता येतोय? आता स्ट्रेंथ टेस्टिंगमध्ये एक पॉईंट मला तुम्हाला हे करायचं आहे की स्ट्रेंथ ऑफ कॉन्क्रीट, वी ॲज इंजिनियर्स आर प्रिडॉमिनंटली इंटरेस्टेड इन द कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ ऑफ कॉन्क्रीट. म्हणजे काही ठिकाणी ॲब्रेजन स्ट्रेंथ इज ऑल्सो रिक्वायर्ड. म्हणजे जिकडे ॲब्रेजन असतं कॉन्क्रीटला जास्त, रेल्वे प्लॅटफॉर्म जर तुम्हाला कॉन्क्रीट असेल तिथे कॉन्क्रीटची स्ट्रेंथ. नंतर रोड्सना ॲब्रेजन इज व्हेरी इम्पॉर्टंट. जेट्टीजना काल आपण फोटो पाहिला, ॲब्रेजन इज व्हेरी इम्पॉर्टंट, बट प्रिडॉमिनंटली कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ इज मोर इम्पॉर्टंट. बरोबर आहे? इज देअर एनी टेस्ट ऑफ NDT that measures the compressive strength directly? The answer is no. There is no single test of non-destructive testing which can measure the in situ compressive strength directly. वेगवेगळी टेक्निक्स जी आहेत ती कॉन्क्रीटची दुसरी कुठली तरी प्रॉपर्टी मेजर करतात आणि त्या प्रॉपर्टीवरनं एम्पिरिकली, यू अंडरस्टँड, एम्पिरिकली म्हणजे बाय आफ्टर डुईंग नंबर ऑफ एक्सपेरिमेंट्स जो डेटा डेव्हलप केला जातो त्याला एम्पिरिकल डेटा म्हणतात. एम्पिरिकली यू आर डिड्युसिंग द प्रॉपर्टी इंटू कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ. आपण जेव्हा पहिलंच NDT इक्विपमेंट बघू तेव्हा हा मुद्दा क्लिअर होईल, पण हा मुद्दा लक्षात ठेवा. आता ह्याच्यात कसं आहे, विंडसर प्रोब इज अ गन. ॲक्च्युली इट इज अ गन. व्हॉट यू डू इज, आता जर कॉन्क्रीटला चिकटून तुम्ही एका कॉन्स्टंट इम्पॅक्ट एनर्जीने बुलेट फायर केलीत तर डिपेंडिंग ऑन द पेनिट्रेशन रेजिस्टन्स ऑफ कॉन्क्रीट द बुलेट विल गो इन. कॉन्क्रीट सॉफ्ट असेल जास्त अंतरात जाईल, कॉन्क्रीट टफ असेल कमी अंतरात जाईल. आणि हा जो कॉन्क्रीटचा सॉफ्टनेस किंवा टफनेस आहे, रादर टफनेस इज अ रॉंग, टेक्निकली रॉंग वर्ड, कारण टफनेस is impact resistance, not penetration resistance. So toughness जो आहे त्याचा तो ग्रेड ऑफ कॉन्क्रीट जसं वाढत जाईल तसं वाढत जाईल की नाही ऑटोमॅटिकली. इज दिस क्लिअर? ऑटोमॅटिकली द हायर द ग्रेड ऑफ कॉन्क्रीट, हायर विल बी इट्स penetration resistance also, higher will be its impact resistance also, higher will be its toughness also. Logically, बरोबर आहे? So all these properties are
related to the strength. One parameter. बरोबर आहे? Even abrasion is resistant on strength. So what Windsor probe, what they have done is, they have made a gun, you touch the concrete and shoot. अच्छा, now Windsor probe आणि आपण बाकीच्या जेव्हा टेस्ट पाहू तेव्हा I will again talk of Windsor probe. हे फक्त आता डोक्यात ठेवा की Windsor probe, I do not have a Windsor probe. Why? Because suppose you are traveling with the equipment, it is so inconvenient because every time there is a security check at the airport, or how do you explain that this is a gun actually? You can't shoot an individual with that gun because you need to press it against the concrete so that it releases the lock, and only then you can fire, but then you can still fire. So in principle it's a gun, so we don't use it, and it is not a very popular equipment world over because the cost is high. But Windsor probe is also, if you go to the net, just type Windsor probe, you will get ample data on Windsor probe, videos also you will get. This is again another table showing what are the standards. म्हणजे अगदी हार्डली 2 ठिकाणी 3 ठिकाणी इंडियन स्टँडर्ड आहेत, अदरवाइज वी ऑल हॅव ASTM, these are American, and BS is British standard. So except for rebound hammer, pull off or pull out, permeability आणि अल्ट्रासॉनिक कुठेतरी असेल. सो 4च ठिकाणी आपल्याला ह्या लिस्टमध्ये अल्ट्रासॉनिकच नाही आहे. इट्स व्हेरी इंटरेस्टिंग. हां, कवर मीटरला सुद्धा देर इज अ, नाही, बट दिस इज ब्रिटिश स्टँडर्ड, इज नॉट BIS, दिस इज BS. ह्या लिस्टमध्ये अल्ट्रासॉनिकच मिस झाले, बट डझंट मॅटर. दिस इज अल्ट्रासॉनिक मशीन. तर आपण आता सर ह्याचा एक व्हिडिओ आहे, इफ ह्याच्यातनं बाहेर या, एस्केप करा आधी. USPV म्हणजे अल्ट्रासॉनिक पल्स वेलॉसिटी. सॉनिक म्हणजे रिलेटेड टू साऊंड, बरोबर आहे. सो वेन यू पास हाय फ्रिक्वेन्सी साऊंड वेव्स थ्रू एनी मटेरियल, इट ट्रॅव्हल्स ॲट अ फिक्स्ड वेलॉसिटी, करेक्ट? इज दिस करेक्ट और नॉट करेक्ट? वेन यू सेंड साऊंड वेव्स, हवेत साऊंड वेव्सची वेलॉसिटी किती असते? काय यार, 8th स्टँडर्ड फिजिक्स आहे. 330 मीटर पर सेकंड, बरोबर आहे. हवेत आवाजाचा वेग किती असतो? 330 मीटर. पाण्यात किती असतो? पाण्यात हवा जाते का? म्हणजे वेदर साऊंड ट्रॅव्हल्स इन एअर, इन वॉटर? येस, साऊंड ट्रॅव्हल्स इन वॉटर. प्रॅक्टिकल एक्झाम्पल कोण देईल मला? करेक्ट. मला वाटतं डॉल्फिन, शार्क्स नाही, डॉल्फिन्स, दे मेक साऊंड अँड दे टॉक टू इच अदर. आणि लोखंडातनं जातं का? स्टीलमधनं? येस. प्रॅक्टिकल एक्झाम्पल कोण देईल मला? आपण माउंटनस एरियामध्ये रेल्वे ट्रॅकवरती कान लावतो ना, तेव्हा ट्रेनचा आवाज रेल्वे ट्रॅकमध्ये येतो पण बाहेर येत नसतो. वाय? बिकॉज साऊंड ट्रॅव्हल्स ॲट द स्पीड ऑफ 8 or 9 kilometers per second in steel, whereas it travels at 300 meters per second in air. त्यामुळे there is a lead and lag of the sound that is coming in air. म्हणून ट्रेनचा आवाज आपल्याला नुसता ऐकू येत नाही, पण ट्रॅकला कान लावला तर ऐकू येतो. Now with this chronology, can we say that denser the material, higher is the frequency of travel? बरोबर. त्यामुळे कॉन्क्रीट इज इन बिटवीन एअर अँड स्टील, बरोबर आहे.
त्यामुळे कॉन्क्रीटमध्ये बिटवीन 330 मीटर्स पर सेकंड अँड 8 or 9 किलोमीटर्स पर सेकंड याच्यामध्ये कुठेतरी कॉन्क्रीटमध्ये हे होत असेल. इज दॅट क्लिअर? व्हेलॉसिटी. तर कॉन्क्रीटमध्ये जर एअर व्हॉइड्स आले तर काय होईल? फॉर दॅट मच ऑफ डिस्टन्स द व्हेलॉसिटी विल रिड्यूस. सो विथ दिस टेक्निक कॅन वी नॉट find out where the air voids are, what is the volume, what is the shape, what is the size? Can we not? बरोबर की नाही? This is the principle of ultrasonic. Let us see, let us make a diagram here. If this is a concrete member and this is a void in concrete, if I want to find out the size of the void, अल्ट्रासॉनिक मध्ये आता आपण आधी ते बघूया अँड देन विल कम टू दिस. विल सी दॅट फर्स्ट अँड देन विल कम, बिकॉज वन्स यू सी द मशीन इन ऑपरेशन देन यू विल. अल्ट्रासॉनिक डॉक्टर लोक वापरतात का? जे अल्ट्रासाऊंड म्हणतात ना, म्हणजे बाळाची ग्रोथ किती आहे ते अल्ट्रासाऊंडनेच करतात. फक्त त्यांचं प्रिन्सिपल इज द सेम. ते ट्यूमर सुद्धा काढू शकतात ना. तुमच्या पोटात 1 सेंटीमीटरचा ट्यूमर आहे, विथ अल्ट्रासॉनिक दे कॅन नो ऑल दॅट. सो what they use is the same principle, but the machine is different. They have a single probe, we have 2 probes. So this is the machine which is generating the pulse. This is the calibration rod. त्याच्यावरती 25.4 microseconds लिहिलंय बघा. This is a probe. Do you see the size of the probe? हे 2 probes आहेत. 54 kilohertz probes. Kilohertz is the frequency that this is generating. आणि ह्याच्यातला एक probe जो आहे is a transmitter and the other probe is a receiver. So one probe is transmitting the sound and the other is receiving the sound. आपल्याला सगळं पाहायला मिळेल का आणि कसं. आणि there can be different probes of different frequency. This is 150 kilohertz probes. छोटे आहेत बघा साईजने त्याच्यापेक्षा, है ना. 24 kilohertz probes also are there. Sorry. This is the cable to connect the machine with the probes, measuring tape. And this is grease or couplant. Any machine needs calibration, बरोबर आहे. So ultrasonic also needs calibration. Let us see how we calibrate. हा कॅलिब्रेशन रॉड दिला आहे. त्या कॅलिब्रेशन रॉडला हे काय लावलं? त्याने ग्रीस लावलं दोन्ही साईडला. हे का ग्रीस लावलं असेल? एनीवन? सी व्हॉट आर वी ट्राइंग टू फाइंड आउट? द voids. तर machined surface of a probe and the surface of concrete, will there not be some gap? थोडी तरी गॅप असेल ना. कॉन्क्रीटचा सरफेस काय मशीन्ड नसतो. जरी सुंदर प्लायवूडच्या अगेन्स्ट तुम्ही कॉन्क्रीट केलेलं असलं तरी त्याच्यामध्ये ब्लो होल्स किंवा ज्याला पिन होल्स, बग होल्स म्हणतात, ती असतीलच. तर ती जर आपण एखाद्या मटेरियलने हे करून घेतली, भरून घेतली, तर काय होईल? एरर कमी होईल. सो कपलंट इज नीडेड टू रिड्यूस द एरर. इज दिस क्लिअर? कारण एअर गॅप मधली जी जरा जरी असेल, म्हणजे 0.01 mm जरी असली तरी इट विल इंड्यूस अन एरर इन द होल रिडिंग. हे कळतंय की नाही? सो त्याच्याकरता आपण कपलंट वापरतो. आता हा जो आहे ना, हा माझ्या मते एबोनाइटचा असतो. एबोनाइट इज ऑल्सो रिलेटिव्हली व्हेरी स्मूथ, बट ओव्हर अ पिरियड ऑफ टाइम ड्यू टू यूज त्याला चरे पडतात. तर त्या चऱ्यांसाठी आपण ग्रीस वापरतो. ते चऱ्यांमध्ये सुद्धा जी हवा ट्रॅप असेल ते निघून जायला म्हणून आपण ग्रीस वापरतो.